हाय फ्रेंड्स, वेलकम टू एन्जॉय सायन्स। जर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा। आज आपण कन्सेप्ट ऑफ हायब्रिडायशन बघणार आहोत। त्याचं पूर्ण डिटेल मी एक्सप्लेनेशन पण देणार आहे आणि तुम्हाला सिम्पल असे शॉर्टकट्स पण देणार आहेत। जर तुम्हाला एखाद्या कंपाऊंडचा मॉलिक्युलर फॉर्म्युला किंवा स्ट्रक्चर जरी माहिती असेल तरीसुद्धा तुम्ही त्याचं हायब्रिडायशन काढू शकणार आहात। तर पहिले आपण पूर्ण डिटेल एक्सप्लेनेशन बघू। बघा, हायब्रिडायझेशन म्हणजे काय? द कन्सेप्ट ऑफ मिक्सिंग ऑफ टू ऑर मोर ॲटॉमिक ऑर्बिटल विथ द सेम एनर्जी ऑर स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स टू गिव डीजनरेट इक्वल नंबर ऑफ न्यू इक्वलंट ऑर्बिटल्स इज कॉल्ड हायब्रिडायझेशन। यामध्ये काय असतं की दोन किंवा दोनपेक्षा जास्त ॲटॉमिक ऑर्बिटल ज्यांच्यातला एनर्जी डिफरन्स हा निग्लिजिबल असेल किंवा स्लाइटली डिफरंट आहे, खूप कमी प्रमाणात डिफरंट आहे किंवा एनर्जी डिफरन्सच नाही आहे, तर इक्वल एनर्जी असणारे ऑर्बिटल्स एकत्र येतात आणि नवीन इक्वॅलंट ऑर्बिटल तयार होतात विथ सेम नंबर। जितके ॲटॉमिक ऑर्बिटल एकत्र येणार तितकेच नवीन इक्वॅलंट ऑर्बिटल तयार होणार। या प्रोसेसला हायब्रिडायझेशन म्हणतात आणि जे नवीन ऑर्बिटल फॉर्म होतात त्यांना हायब्रिड ऑर्बिटल्स असं म्हणतात। बघा, याआधी आपण व्हॅलेन्स बॉन्ड थिअरी बघत होतो, तर मग व्हॅलेन्स बॉन्ड थिअरी असतानासुद्धा हायब्रिडायझेशनची गरज का पडली? आता मी तुम्हाला हे मिथेन मॉलिक्यूलद्वारे एक्सप्लेन करतो। हायब्रिडायझेशन थिअरीनुसार सर्व बॉन्ड्स एखाद्या मॉलिक्यूलमध्ये जर असतील तर ते इक्वॅलंट असतील विथ ऑल बॉन्ड पॅरामीटर्स, म्हणजे बॉन्ड लेंथ असेल किंवा बॉन्ड अँगल असेल, या सर्व पॅरामीटर्सला ते इक्वल असायला हवे। मग आपण मिथेनचं एक्झाम्पल घेऊ। मिथेनमध्ये एक कार्बन आहे, चार हायड्रोजन असतात। मिथेनमध्ये कार्बनचं आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन बघू, 1s2, 2s2, 2p2। ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशनमध्ये बघा, आपण इलेक्ट्रॉन या पद्धतीने दाखवतो की 2s मध्ये 2, 2px, 2py आणि हा असतो एक 2pz। तर 2pमध्ये दोन इलेक्ट्रॉन आपण हंट्स रूलने फील केले, एक 2px मध्ये, एक 2py मध्ये, 2pz इथे व्हॅकंट आहे। आता काय होतं, एक्साइटेड स्टेटमध्ये एक इलेक्ट्रॉन 2s मधून हा व्हॅकंट ऑर्बिटलमध्ये जंप करतो आणि एक्साइटेड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन आपल्याला मिळतं। यामध्ये आपल्याला दिसतं आहे 2s मध्ये 1 आणि 2p मध्ये असे 3, एस आणि पी 3, असं sp3 हायब्रिड ऑर्बिटल आपल्याला पुढे मिळणार आहे। तर इथे बघा, एसमध्ये 1 आहे आणि पीमध्ये 3, असे 4 अनपेड इलेक्ट्रॉन आहेत। तर हे अपोजिटली स्पिन हायड्रोजन्सच्या 4 ॲटम्सबरोबर कोवॅलंट बॉन्ड फॉर्म करतील। तर आता हा बॉन्डचं नेचर बघू आपण कसं आहे। आता हायड्रोजनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन 1s1 आहे, याचा अर्थ हा इथला एस ऑर्बिटल ह्या एस ऑर्बिटलबरोबर ओवरलॅप झाला, म्हणजे आपल्याला मिळाला SS ओवरलॅप। त्यानंतर इथला एक एस इथला पीबरोबर ओवरलॅप झाला, एक मिळाला SP। पुढचा पुन्हा एक एस दुसऱ्या पीबरोबर, तो पुन्हा देतो आपल्याला SP आणि हा लास्ट पुन्हा पीबरोबर ओवरलॅप झाल्यावर पुन्हा मिळतो SP। यावरून आपल्याला एक समजतं की 3 मात्र सेम आहेत आणि 1 मात्र डिफरंट आहे। तर 3 बॉन्डचं नेचर SP आहे, तर 1 बॉन्डचं नेचर SS आहे, याचा अर्थ व्हॅलेन्स बॉन्डची जी कन्सेप्ट आहे की ऑल 4 बॉन्ड्स आर इक्विवॅलंट विथ ऑल रिस्पेक्ट, हा इथे कम्प्लीट होत नाही, म्हणून आपल्याला हायब्रिडायझेशनची गरज पडते। आता मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने 1s आणि 3p एकत्र आल्यावर sp3 हायब्रिडायझेशन मिळतं। तर आपण बघू, तर हे एकत्र केल्यानंतर नवीन इक्वॅलंट ऑर्बिटल मिळाले, हे आपण खाली दाखवले, प्रत्येक sp3ने आपण ओळखतो। तर बघा, sp3s पहिला बॉन्ड, दुसरा sp3s, तिसरासुद्धा sp3s, चौथा पण sp3s आणि इथे VBTची जी कन्सेप्ट आहे की सर्व बॉन्ड्सचं नेचर हे इक्वल हवं, ते हायब्रिडायझेशनने क्लिअर होतं। त्या पद्धतीने आपल्याला हायब्रिडायझेशनची गरज पडत असते। एक लक्षात ठेवा की जेवढे ॲटॉमिक ऑर्बिटल एकत्र येणार तेवढेच नवीन जो काही हायब्रिड असतो तो तेवढ्याच नंबरमध्ये तयार होत असतो। द नंबर ऑफ हायब्रिड ऑर्बिटल जनरेटेड इज इक्वल्स टू द नंबर ऑफ प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटल दॅट पार्टिसिपेट। जसं मी एक्झाम्पलने सांगतो, समजा 1s आणि 3p एकत्र आले, तर 1 आणि हे 3 झाले 4, तसे 4 sp3 ऑर्बिट हायब्रिडायझेशन इथे फॉर्म होणारे ऑर्बिटल्सचं। त्यानंतर समजा 1s आणि 2p, तर हायब्रिडायझेशन असणारे sp2
आणि टोटल 3 इथे एक एक म्हणजे 2 आणि हायब्रिडायशन असणारे SP ते या पद्धतीने पुढे बघू हे टाइप्स ऑफ हायब्रिडायझेशन आहेत तर हा आपल्याला पुढे झेड म्हणून लागणार आहे झेड म्हणजे नंबर ऑफ रीजन्स ऑफ इलेक्ट्रॉन डेन्सिटी तुम्हाला दिला जाणारा जो शॉर्टकट फॉर्म्युला असणार आहे त्यामध्ये मला हा झेड खूप महत्त्वाचा असणार आहे त्यामुळे तुम्हाला आत्ताच लक्षात ठेवायचं आहे की झेड जर 2 असेल तर SP हायब्रिडायशन 3 असेल तर SP2 4 असेल तर SP3 इथे आपण डी मागे घेऊ म्हणजे SP3D म्हणू आणि SP3D2 म्हणू कारण की मी एक्सप्लेनेशन त्या फॉर्ममध्ये देणार आहे तर या पद्धतीने 5 SP3D 6 SP3D2 आणि त्यांचे शेपसुद्धा लक्षात ठेवा आता आपण एक एक डिटेल स्टडी करू बघा टाइप्स ऑफ हायब्रिडायझेशनमध्ये फर्स्ट टाईप आपण बघतो SP हायब्रिडायझेशन आता ह्या एका डेफिनेशनवरून तुम्ही बाकी सर्व डेफिनेशन लक्षात ठेवू शकतात याच्यामध्ये काय असतं मिक्सिंग अँड रिकास्टिंग किंवा कॉम्बिनेशन कसलं आता SP आहे ना मग SP म्हटलं तर 1s आणि 1p ऑर्बिटल एकत्र येतील आणि 1s आणि 1p म्हणजे 2 ॲटॉमिक ऑर्बिटल हायब्रिड ऑर्बिटल्स आपल्याला मिळतील आणि त्याच प्रोसेसला आपण हायब्रिडायशन म्हणायचं बघा मग डेफिनेशन द कॉम्बिनेशन ऑफ 1s अँड 1p ऑर्बिटल्स टू फॉर्म 2 हायब्रिड ऑर्बिटल्स ऑफ इक्वल एनर्जी इज नोन ॲज हायब्रिडायझेशन याला काय म्हणायचं हायब्रिडायझेशन त्याचं एक्झाम्पल बघा ॲसिटिलिन आता ॲसिटिलिनमध्ये 2 कार्बन दिसत आहेत आणि 2 हायड्रोजन कार्बनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन 1s2 2s2 2p2 हायड्रोजनसाठी 1s1 आणि एक लक्षात ठेवायचं इथे असणारा जो बॉन्ड आहे बॉन्ड अँगल आहे तो किती असतो 180 डिग्री लिनियर जॉमेट्री असल्यामुळे बघा आपण ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन थोड्या वेळ पहिले बघितलं एक्साइटेड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशनही बघितलं एक 2s-मधला इलेक्ट्रॉन एक्साइट होऊन 2pz-मध्ये जातो तर ह्या पद्धतीने आपल्याला हे एक्साइटेड स्टेट अँड ग्राउंड स्टेट मिळत असतात आता आपण बघणार आहोत हायब्रिडायशन मग ह्यामध्ये काय असतं आपल्याला SP हायब्रिडायशन बघायचं आहे ना मग S1 घेऊ आणि ह्या 3p-पैकी 1 घेऊ असे आपल्याला SP हायब्रिडायशनचे किती ॲटॉमिक ऑर्बिटल मिळाले 2 आणि 2 मात्र कसे आहेत रिमेन्स अनहायब्रिडाइज त्या पद्धतीने तर बघा हा आहे S म्हणजे स्पिरिकल शेप P डम्बेल शेप ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस नवीन आपल्याला एक शेप मिळतो जो SP हायब्रिडायश ऑर्बिटलचा आहे बघा आता इथे बघा आपल्याकडे 2 कार्बन आहेत समजा हा आपण कार्बन रिप्रेझेंट करू त्या कार्बन एका कार्बनकडे 2 SP हायब्रिड ऑर्बिटल आहेत जे मी LO दाखवलेलं आहे तर आता तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर तो ॲक्सियल ओवरलॅप करतो हायड्रोजन हा स्पेरिकल जो आहे तो हायड्रोजन आहे याच्याबरोबर आणि SP कार्बनचा आणि हायड्रोजनचा S या पद्धतीने SPS किंवा SSP ओवरलॅपने आपल्याला एक सिग्मा बॉन्ड मिळत असतो दुसरा पण बघा ह्या साईडलासुद्धा त्याच पद्धतीने कार्बनचा SP हायड्रोजनचा S तर SPS ओवरलॅपने आपल्याला ॲक्सेल ओवरलॅपिंगने सिग्मा बॉन्ड मिळतात तर ओवरऑल मॉलिक्युलमध्ये हे 2 सिग्मा बॉन्ड झाले जे कशामुळे मिळालेले आहेत SPSमुळे दुसऱ्या कार्बनमध्ये सुद्धा SPS ओवरलॅपिंगने SP कार्बनसाठी आणि S हायड्रोजनसाठी आता एका कार्बनचा एक SP यूज झाला पण अजून एक SP हायब्रिड ऑर्बिटल उरलेला आहे तर दोघा कार्बनकडे एक एक SP हायब्रिड ऑर्बिटल पुन्हा ॲक्सेली ओवरलॅप होतात आणि SPSP हा जो एक ओवरलॅप आहे ॲक्सेल ओवरलॅप आहे त्याच्याने पुन्हा एक नवीन सिग्मा बॉन्ड आपल्याला मिळत असतो तर असे आपल्याला टोटल ॲसिटिलिनमध्ये 3 सिग्मा बॉन्ड मिळत आहेत एक SP आणि S ओवरलॅपमुळे 2 आणि एक SPSP ओवरलॅपने त्यानंतर आपल्याकडे 2 अनहायब्रिडाइज पी ऑर्बिटल आहेत जे मी ह्या ब्ल्यू आणि पिंकने दाखवलेले आहेत तर हे अनहायब्रिडाइज आहे त्यामुळे त्यांच्या लोबची एनर्जीमध्ये कुठलाच चेंज झालेला नाही आहे तर हे या पद्धतीने ओवरलॅप होत आहेत त्याला म्हटलं जातं लॅटरल ओवरलॅप आणि आपल्याला माहिती आहे जिथे लॅटरल ओवरलॅप असतो तिथे कुठला बॉन्ड फॉर्म होतो पाय बॉन्ड आणि जिथे ॲक्झल ओवरलॅप असतो तिथे कुठला बॉन्ड फॉर्म होतो सिग्मा बॉन्ड तर इथे आपण लॅटरल ओवरलॅप बघतो आहे तर या पद्धतीने पिंक आणि पिंक
ही मिळून एक पाय बॉन्ड आणि हा येलो आणि हा येलो मिळून दुसरा पाय बॉन्ड, तसे टोटल दोन पाय बॉन्ड्स आपल्याला इथे तयार झालेले दिसतात. मग हेच तुम्हाला मी खाली एक्सप्लेनेशनमध्ये पण दिलेलं आहे. आउट ऑफ 2 sp हायब्रिड ऑर्बिटल, एका कार्बनकडे 2 sp हायब्रिड ऑर्बिटल्स आहेत. 1 ओवरलॅप ॲक्सेली, एक ओवरलॅप होणार आहे ॲक्सेली विथ s ऑर्बिटल ऑफ हायड्रोजन, हायड्रोजनच्या s ऑर्बिटल बरोबर. आणि दुसरा कार्बनचा sp-सुद्धा ओवरलॅप होणार आहे दुसऱ्या हायड्रोजन बरोबर, तेही ॲक्सेली. आणि उरलेला एक एक sp हे दोघं कार्बन ॲक्सेली ओवरलॅप होऊन sp-sp सिग्मा बॉन्ड फॉर्म करणार. मग याचाच अर्थ CH सिग्मा बॉन्ड 2 आणि CC सिग्मा बॉन्ड 1, अशा पद्धतीने 3 सिग्मा बॉन्ड आपल्याला इथे मिळाले आणि लॅटरल ओवरलॅपिंगने आपल्याला मिळाले ते पाय बॉन्ड. आता sp2 हायब्रिडायझेशन, द कॉम्बिनेशन ऑफ 1s अँड 2p, नावाप्रमाणेच. कारण की बघा, 1s आणि 2p एकत्र आला म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहे, sp2. आणि 1 आणि 2 एकत्र आले तर किती ऑर्बिटल्स आपल्याला मिळतील, टोटल 3. त्यामुळे बघा, डेफिनेशन एकदम सिंपल आहे. द कॉम्बिनेशन ऑफ 1s अँड 2p ऑर्बिटल्स टू फॉर्म 3 हायब्रिड ऑर्बिटल्स ऑफ इक्वल एनर्जी इज नोन ॲज sp2 हायब्रिडायझेशन. आता मागच्या वेळेस जसं आपण sp बघितला, तिथे त्याची जी जॉमेट्री होती ती लिनियर असल्यामुळे बॉन्ड अँगल 180 होता. आता इथे आपल्याला जी मिळणार आहे ती ट्रायगोनल प्लेनर असणार आहे, त्यामुळे याचा बॉन्ड अँगल आपण घेत असतो 120 डिग्री. तर 3 ऑर्बिटल्स अशा पद्धतीने अरेंज होतील की त्यांच्यातलं कमीत कमी रिपल्शन असायला हवं, तर त्यामुळे इथे बॉन्ड अँगल हा 120 डिग्रीने ते असणार आहे. आता आपण एक्झाम्पल बघणार आहोत याचं, इथिलिन. पुन्हा इथिलिनमध्ये कार्बन एक आणि कार्बन इथिलिनमध्ये 2 कार्बन आणि 4 हायड्रोजन, त्यापैकी फर्स्ट कार्बनचं आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन बघू. ग्राउंड स्टेट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन मी तुम्हाला एक्सप्लेन केलं आत्ताच, एक्साइटेड स्टेट पण एक्सप्लेन केलं. आता आपण बघतो sp2 म्हणजे एक s आणि p-चे 2, त्या पद्धतीने हे तिघं एकत्र येतील. म्हणून 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल्स मिळाले आणि एक मात्र काय आहे, अनहायब्रिडाइज p ऑर्बिटल. आता याच्यातसुद्धा त्याच पद्धतीने मागच्या वेळेस सांगितल्या पद्धतीनेच काय होणार आहे बघा. आता आपल्याकडे sp2 एका कार्बनकडे किती हायब्रिड ऑर्बिटल्स मिळत आहेत, 3. दुसऱ्याकडे किती मिळत आहेत, 3. मग इथेसुद्धा ॲक्झल ओवरलॅपने सिग्मा बॉन्ड फॉर्म होणार आहेत. आता किती सिग्मा बॉन्ड फॉर्म होणार आहेत, एकदम सिंपल आहे. इथे बघा, हा हायड्रोजन म्हणजे कार्बन हायड्रोजन सिग्मा बॉन्ड जो फॉर्म होणार आहे एका कार्बनचे 2 आणि दुसऱ्या कार्बनचे 2, तर असे कार्बन हायड्रोजन टोटल 4 सिग्मा बॉन्ड फॉर्म होणार आहेत ॲक्सेल ओवरलॅपिंगने. आणि एक जो असणार आहे तो कुठला असणार आहे, sp2 ऑर्बिटल ऑफ 1 कार्बन विथ sp2 ऑर्बिटल ऑफ अनादर कार्बन, तर या पद्धतीने अजून एक सिग्मा बॉन्ड CC सिग्मा बॉन्ड फॉर्म होणार आहे. तर असे आपल्याकडे टोटल किती सिग्मा बॉन्ड्स असणार आहेत, 1, 2, 3, 4, 5 सिग्मा बॉन्ड असणार आहेत. कशा पद्धतीने होतात पुन्हा बघू. बघा, sp2 येलो कलरने दाखवलेलं, sp2 आणि हा s हायड्रोजनचा, यांच्यात ॲक्झल ओवरलॅपिंग झाली. इथेसुद्धा sp2 s ॲक्झल ओवरलॅपिंग, sp2 s ॲक्झल ओवरलॅपिंग, sp2 s ॲक्झल ओवरलॅपिंग, सिग्मा बॉन्ड 4. आणि पुन्हा दोघं कार्बन एकत्र आले आणि त्यांनीसुद्धा sp2 ओवरलॅप करून अजून एक सिग्मा बॉन्ड तयार केला. प्रत्येक कार्बनकडे एक मात्र काय उरला होता, अनहायब्रिडाइज p ऑर्बिटल, हा तो आपण याच्याने दाखवलेला. तर हा एक लोब आहे पूर्ण, तर बघा हा एक पाय बॉन्ड तयार होतो. तर अशा पद्धतीने एक पाय बॉन्ड आपल्याला इथे मिळत असतो. हे क्लाउड इलेक्ट्रॉन स्ट्रक्चरमध्ये पण दिसतं आहे. तर तेच वरती मी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, आउट ऑफ 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल्स ऑफ कार्बन ॲटम 2 ओवरलॅप्स ॲक्झिली, एका कार्बनचे 2 जे काही sp2 हायब्रिड ऑर्बिटल आहे ते ओवरलॅप होत आहेत s ऑर्बिटल ऑफ हायड्रोजन बरोबर. अशाच पद्धतीने दुसऱ्या कार्बनचे पण होणार आणि त्याच्यात असे टोटल 4 सिग्मा बॉन्ड्स आपल्याला मिळतील. आणि एक ॲक्सेल ओवरलॅपिंग होते आहे पुन्हा उरलेल्या तिसऱ्या जो sp2 हायब्रिड ऑर्बिटल आहे त्याची, आणि पुन्हा अजून एक सिग्मा बॉन्ड, असे 5 सिग्मा बॉन्ड मिळाले. आणि जो एक अनहायब्रिडाइज ऑर्बिटल होता त्याच्याने मिळाला आपल्याला pp पाय बॉन्ड्स,
लॅटरल ओव्हरलॅपिंगने. ओके, आता पुढचं बघू. थर्ड आहे SP3 हायब्रिडायझेशन. आता SP3 हायब्रिडायझेशन काय आहे? द कॉम्बिनेशन ऑफ 1S अँड 3P. पुन्हा नावाप्रमाणेच बघा तर 1S आणि 3P एकत्र आले म्हणजे टोटल किती झाले? 4 हायब्रिड ऑर्बिटल्स. तर आपल्याला बघा इथे 4 हायब्रिड ऑर्बिटल्स दिसत आहेत. त्यांची एनर्जी पण कशी असणार आहे? इथे इक्वल असणार आहे. त्याचं एक्झाम्पल आपण मिथेन घेऊ. आता तुम्ही स्वतः सांगू शकतात बघा. पुन्हा कार्बनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2, 2s2, 2p2, ग्राउंड स्टेट, एक्साइटेड स्टेट, त्याच पद्धतीने जसं मागे दाखवलेलं आहे. आता इथे आपण 1s आणि ऑल 3p म्हणजे अशा पद्धतीने SP3 एकही पी ऑर्बिटल हा अनहायब्रिडाइज राहणार नाही, सर्व हायब्रिडायझेशनमध्ये जात आहेत, म्हणजे इथे एकही पाय बॉन्ड फॉर्म होणार नाही. जे लॅटरल ओव्हरलॅपिंग असते ती इथे होणार नाही. हा बघा, हा आहे SP3 हायब्रिड. त्याच्या 4 लोब्स आपल्याला दिसत आहेत. अजून 4 आहेत जे स्मॉल आहेत, जे आपण पहिल्या याच्यात दाखवलं तुम्हाला तसे स्मॉल. तर मग हे SP3 हायब्रिड ऑर्बिटल 4 हायड्रोजन्सबरोबर कंबाईन होईल आणि आपल्याला एक नवीन MO ऑर्बिटल मिळेल. तो मॉलिक्युलर ऑर्बिटल कोणाचा असणार आहे? CH4 त्या पद्धतीने मिथेनचं हायब्रिडायझेशन होत असतं. त्याचा टेट्राहेड्रल शेप असतो. त्याचा बॉन्ड अँगल 109.5 degrees असतो. त्या पद्धतीने टेट्राहेड्रन त्याचा शेप असतो. आता पुढचं हायब्रिडायझेशन SP3D हायब्रिडायझेशन. आता बघा, याच्यात तुम्हाला त्या नावावरूनच समजून जातं आहे. 1S आहे, 3P आहे, 1D आहे. म्हणून बघा, द कॉम्बिनेशन ऑफ 1S 3P अँड 1D. तर टोटल किती झाले? 3 आणि 1 4 आणि 1 5. तर असे 5 हायब्रिड ऑर्बिटल्स विथ इक्वल एनर्जी तयार होतील आणि त्यालाच काय म्हणायचं आपण? SP3D हायब्रिडायझेशन. त्या पद्धतीने SP3D हायब्रिडायझेशन आपलं कम्प्लीट होतं. त्याचं एक्झाम्पल मी देतो आहे तुम्हाला PCl5. आता PCl5 म्हटला, पी म्हटलं तर पीचं मी तुम्हाला व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवतो. 3s2 इथे पी आहे, 3p3 तर 3s2 आणि 3p3. तर इथे काय होतं? पुन्हा एसमधला एक इलेक्ट्रॉन हा डीमध्ये जातो आहे. तर अशा पद्धतीने 1s 3p आणि 1d एकत्र येऊन आपल्याला काय मिळत असतं? SP3D हायब्रिडायझेशन, जे कशात आहे? PCl5. आणि तुम्हाला मी ऑलरेडी PCl5 स्ट्रक्चर एक्सप्लेन केलेलं आहे. त्याची जॉमेट्रीमध्ये आपण बघितलं आहे की हे 3 जे आहेत ते इक्विटोरियल, एक असतो वरती आणि एक असतो खाली, असा हे जे आहेत ते ॲक्सियल, तर असे आपल्याला त्याची जॉमेट्री दिसते. तर हा ट्रायगोनल बाय पिरॅमिडल म्हणतात त्याला. आणि याच्यातला आपण बॉन्ड अँगल बघितलेला आहे, तो असतो 180 degrees आणि हा इक्विटोरियलमध्ये असतो 120 degrees. त्या पद्धतीने तुम्हाला मी नीटची ज्यावेळेस एक्सप्लेनेशन दिलं होतं त्यामध्ये तुम्हाला PCl5 स्ट्रक्चर एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर मग ह्या पद्धतीने SP3D हायब्रिडायझेशन होत असतं. पुन्हा इथे दाखवलेलंच आहे, त्या पद्धतीने त्याची जॉमेट्रीसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. आता बघू पुढचं हायब्रिडायझेशन SP3D2, द कॉम्बिनेशन ऑफ 1s अँड 3p अँड 2d ऑर्बिटल्स टू फॉर्म. बघा आता पुन्हा 1s आहे, 3p आहेत आणि 1d आहे. तर टोटल झाले 6 हायब्रिड ऑर्बिटल्स आणि त्यांची एनर्जीसुद्धा इक्वल असणार. त्यावेळेस त्या हायब्रिडायझेशनला काय म्हणायचं? SP3D2. त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे SF6. आता बघा, याला ऑक्टाहेड्रल जॉमेट्री असं म्हटलं जातं. तर ऑक्टाहेड्रल जॉमेट्री का? कारण की जर आपण याचं स्ट्रक्चर जर ड्रॉ केलं तर आपल्याला स्ट्रक्चरमध्ये दिसतं की वरती चार फेसेस आणि खाली 4 फेसेस, या पद्धतीने आपल्याला टोटल 8 फेसेस दिसतात. म्हणून याला ऑक्टाहेड्रल असं म्हटलं जातं. पुन्हा तुम्हाला मी त्याचं व्हॅलेन्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दाखवतो. 3s2 आणि हा आहे 3p4. पुन्हा एसमधून एक आणि पीमधून एक, तर अशा 2 डीमध्ये जातील एक्साइटेड स्टेटमध्ये आणि यांचं मिक्सिंग अँड रिकास्टिंग झाल्यावर आपल्याला हायब्रिडायझेशन मिळत असतं SP3D2. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आपल्याला स्टडीजसाठी असणारे मॅक्झिमम जे काही हायब्रिडायझेशन आहेत ते मी तुम्हाला शिकवले. आता मी तुम्हाला त्याच्यात इझी असा फॉर्म्युला शिकवणार आहे. पहिल्या याच्यातच मी तुम्हाला सांगितलं की 2, 3, 4, 5, 6 हे लक्षात ठेवा, कारण की आपल्याला हे झेड म्हणून
यूजफुल ठरणार आहे. आता झेडचा फॉर्म्युला बघा. जर तुम्हाला स्ट्रक्चर माहिती असेल तर तुम्ही हा फॉर्म्युला वापरायचा. झेड इज इक्वल्स टू नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड, त्यामध्ये किती सिग्मा बॉन्ड आहेत ते कॅल्क्युलेट करा, कारण तुम्हाला स्ट्रक्चर माहिती आहे. त्यात किती लोन पेअर आहेत तेही बघा. सेंट्रल ॲटमच्याच फक्त आजूबाजूला किती आहे तेही बघायचं. सेंट्रल ॲटमकडे किती लोन पेअर आहेत यांचं कॉम्बिनेशन केलं तर झेड मिळेल, आणि झेडवरून तुम्हाला हायब्रिडायझेशन आणि जॉमेट्री समजेल. आपण काही एक्झाम्पल सॉल्व करून बघू. बघा SO3 आपल्याला माहिती आहे डबल बॉन्ड असेल तर एक सिग्मा आणि एक काय असतो पाय. तर झेड आपण कॅल्क्युलेट करू. यामध्ये सेंट्रल मेटल ॲटम आहे सल्फर, त्याच्याकडे एक पण लोन पेअर नाही आहे. तर आपल्याकडे टोटल सिग्मा बॉन्ड्स किती झाले 3, आणि त्याच्याकडे लोन पेअर एक पण नाही आहे. मग 3 सिग्मा बॉन्ड आणि प्लस 0 लोन पेअर तर टोटल झाला 3, आणि 3 जर असेल तर आपल्याकडे हायब्रिडायझेशन आहे. 3 आपण हायब्रिडायझेशन घेत असतो SP2, त्याचा जॉमेट्री असणार आहे ट्रायगोनल प्लेनर. आता पुढचं एक्झाम्पल घेऊ H2O. आता बघा H2O दिसत आहेत तुम्हाला किती लोन पेअर दिसत आहे तिथे 2. बॉन्ड किती आहेत सिग्मा बॉन्ड 2. तर मग आपण झेड कॅल्क्युलेट करू. 2 सिग्मा बॉन्ड आणि 2 लोन पेअर तर टोटल झाले 4, आणि 4 असेल तर आपल्याला हायब्रिडायझेशन माहिती आहे SP3, त्याचं हायब्रिडायझेशन आहे SP3. असंच आपण पुढचा एक NIN घेऊ SO4 2 मायनस पुन्हा सिग्मा बॉन्ड काउंट करू. झेड कॅल्क्युलेट करण्यासाठी सिग्मा बॉन्ड आपल्याला दिसत आहेत 4, इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आणि इथे एक, असे 4 सिग्मा बॉन्ड. आणि इथेसुद्धा सल्फरवर कुठल्याच प्रकारची लोन पेअर नाही आहे, म्हणजे हा पुन्हा कुठला हायब्रिडायझेशन शो करणार आहे टेट्राहेड्रलसाठी SP3. आता दुसरा फॉर्म्युला, समजा तुम्हाला स्ट्रक्चर माहिती नाही आहे, स्ट्रक्चर माहीत नसेल तर तुम्ही हा फॉर्म्युला यूज करायचा. तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन माहिती पाहिजे आणि व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन किती आहेत, त्याच्यात पॉझिटिव्ह चार्जेस किती आहेत, निगेटिव्ह चार्जेस किती आहेत, आणि मोनोव्हॅलेंट ॲटम्स म्हणजे ज्यांची व्हॅलेन्सी एक असते. आता मोनोव्हॅलेंट ॲटम म्हणजे जसं हायड्रोजन आहेत, हॅलोजन्स आहेत, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, हे मोनोव्हॅलेंट आहेत ज्यांची व्हॅलेन्सी एक आहे. ते माहिती पाहिजे. फॉर्म्युला बघा. झेड इज इक्वल्स टू 1/2 नंबर ऑफ व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन ऑन सेंट्रल मेटल ॲटम, निगेटिव्ह चार्ज, पॉझिटिव्ह चार्ज आणि नंबर ऑफ मोनोव्हॅलेंट ॲटम्स, हा फॉर्म्युला आहे. तर आता आपण सॉल्व करू. बघा एक्झाम्पल NH3. आता NH3 म्हटलं तर आपल्याकडे फॉर्म्युल्याप्रमाणे 1/2 नायट्रोजन, 7 ॲटॉमिक नंबर, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन असतं त्याचं 2-5, व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहेत 5, प्लस कुठला चार्ज नाही आहे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, म्हणून 0 पॉझिटिव्ह, 0 निगेटिव्ह. पण मोनोव्हॅलेंट ॲटम्स आहेत किती आहेत 3 आहेत. मग 5 आणि 3 किती झाले 8, 8/2, कारण ह्या फॉर्म्युल्यात 1/2 पण आहे. तर उत्तर आलं 4, आणि 4 असेल तर आपल्याला हायब्रिडायझेशन माहिती आहे SP3. पुढे बघा H2O बघू. H2Oचं हायब्रिडायझेशन बघू. H2O म्हणजे ऑक्सिजन आहे, ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर 8, जनरली इलेक्ट्रॉनिक कॉन्फिग्रेशन घेतलं 2-6, व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन 6, पुन्हा चार्ज नाही आहे 0-0, 2 एच आहेत, 2 मोनोव्हॅलेंट ॲटम्स 6-2-8, पुन्हा 4, पुन्हा हायब्रिडायझेशन SP3. तर या पद्धतीने तुम्ही कुठल्याही मॉलिक्युलचं हायब्रिडायझेशन या रूलने काढू शकतात. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा कमेंट बॉक्सने. आणि आपलं चॅनल पुन्हा सांगतो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एन्जॉय सायन्स हे आपल्या चॅनलचं नाव आहे. थँक्स फॉर वॉचिंग. थँक्यू.